नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कोणतेही राजकीय आरोप प्रत्यारोप न होता सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीची सभा शांततेत पार पडली. यावेळी कामचुकार अधिकाऱ्यांवर तसेच कामाचे ठेके घेऊन मुदतीत पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाईचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांचा यंत्रणेवर अंकुश नाही, त्यामुळे सासोली येथील प्रकरणात बाहेरून येणाऱ्या व्यक्ती शासकीय यंत्रणा वापरून गैरप्रकार करतायत. मात्र हे प्रकार थांबणं गरजेचं आहे, अन्यथा मी स्वतः पालकमंत्री म्हणून त्याला तडीपार करेन असा दम जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी प्रशासनाला दिला. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिंकलं, आता कमळ चिन्हावर सावंतवाडी सुद्धा जिंकू. पुन्हा निष्क्रिय आमदार नको, राजन तेलींचं कार्यकर्त्यांना पत्र. सिंधुदुर्गातील प्रत्येक तालुक्यात शिवसेना काढणार निष्ठा यात्रा. उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री करण्याचा संकल्प. 18 जुलैला माणगाव येथे होणार शुभारंभ. विनायक राऊत, आरोप सिद्ध करा अन्यथा आत्मक्लेश करून घ्या. दीपक केसरकर यांचं विनायक राऊत यांना आव्हान. आषाढी एकादशी निमित्त चित्रकार हर्षद मेस्त्री यांनी विठ्ठलाची प्रतिमा साकारली आहे. यासाठी त्यांनी कापूर, फुलं, अगरबत्ती आणि कापसाची वस्त्र आदी पूजेच्या साहित्याचा वापर केलाय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.